आयज वो व्हिडिओ काडपाचें कारण म्हणजे अमित पाटकर त्यांनी म्हटले की राष्ट्रीय स्वयंसेवक संघान जे गांधीजीक मारलो त्याची आम्ही सगळे 100 वर्सां मनयता म्हणून। हांव अमित पाटकर गोवा प्रदेश काँग्रेस अध्यक्षाक सांगूंक सोदता की त्यांनी हिस्टॉरिकल आणि लीगल फॅक्ट्स चेक करचे। सुप्रीम कोर्टान त्या टायमार क्लियर केला की RSSचो गांधीजीच्या हत्येन खंयच रोल नाशिल्लो। तुम्ही आमकां देशभक्ती शिकोवची न्ही। ज्या पार्टी जी काँग्रेस AOU या ब्रिटीश एजंटान सुरू केल्ली त्या ब्रिटीश एजंटान सुरू केल्ल्या पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आणि त्यांच्या अध्यक्षांनी आमकां शिकोवची न्ही देशभक्ती। ज्या टायमार सावरकर वीर सावरकराक डबल इम्प्रिजमेंट जाल्ले त्या टायमार तुमचो काँग्रेसचो अध्यक्ष एक ब्रिटीश एजंट असलो आणि त्या टायमार आमचे हिंदुत्ववादी विचाराचे समाजाक एक करपी विचाराचे लोक देशा खातीर झगडटाले। सो काँग्रेसीन आमकां देशभक्ती शिकोवची न्ही आणि आपले फॅक्ट्स क्लियर करचे। ज्या गांधीजीन तुमकां इतलो गांधीजीचो मोग आसा, ज्या गांधीजीन 1947 सांगलेले स्वातंत्र्या मागीर की काँग्रेस डिझॉल्व करची ते तुम्ही आयकुना। तुमच्या राजकीय फायद्या खातीर तुम्ही काँग्रेस चलयली आणि आयज पर्यंत पूर्ण देशाक खड्ड्यान घातलो। If something which RSS and their people have killed is Rahul Gandhi's political career, Rahul Gandhi's dream of becoming a prime minister, that's what RSS and people of RSS have killed.